येत्या 2 ते 3 महिन्यात देशांतर्गत विमान प्रवासासाठी पासपोर्ट किंवा आधार कार्डची गरज भासण्याची शक्यता आहे. नागरी उड्डाण मंत्रालयातील सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार सध्याच्या परिस्थितीत प्रवाशांची ओळख महत्वाची गोष्ट बनली आहे. मंत्रालय लवकरच एक नो फ्लाय यादी बनवणार आहे. यामध्ये 4 प्रकारच्या अपराधांच्या हिशोबाने कारवाई निश्चित होईल. ही यंत्रणा लागू करण्यासाठी प्रवाशांची ओळख पटावी यासाठी अशी यंत्रणा उभी करावी लागेल. पण जेव्हा तिकीट बुकिंग करताना पासपोर्ट किंवा आधार कार्ड पुरवण्यात येईल तेव्हाच हे शक्य होईल. या दोन्ही दस्तावेजांपैकी एक निवडावा लागेल.